ब्राह्मणानं काय मागितलं? एक पतिव्रता स्त्री सेवा शुश्रूषा करण्यासाठी तुझ्या पत्नीची मागणी केली, बरोबर? मग तोच ब्राह्मण, तोच कुष्ठरोगी ब्राह्मण दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात कुष्ठरोगी ब्राह्मणाचं रूप धारण केलंस आणि नारदाच्या मुखावर निघणारे शब्द सत्य की असत्य पडताळून पाहण्यासाठी स्वतःच्या भक्ताची सत्व परीक्षा घेण्यासाठी तयार झाला. अरे बेड्या, तुझी सत्व परीक्षा मी घेतली, तुला मारण्याचं पण केलं देवा, पण माझा तुझ्यावर आरोप आहे. देवा, सत्व परीक्षा भक्ताची घ्यावी रे, पण त्याचा जीव जाऊ नये याची खबरदारी घ्यायला हवी. देवा, त्याची सत्व परीक्षा तू घेतली, तू तर मारणारा देव असा मी तुझ्यावर आरोप करतोय. देवा, दुःखाच्या नदीत त्याचं जीवन वाहत होतं, सांगरे त्याला मदतीचा हात का नाही दिला? ज्यावेळी देव आपल्या भक्ताला संकट देतो त्यावेळी त्या संकटातून सुरक्षा निघण्यासाठी मार्ग देखील देतो. देवा, तुझ्यापर्यंत आलेला मार्ग कोणता माहित आहे का? राजन, अरण्यात भ्रमण करत असताना तुला वाटेमध्ये वैद्य भेटला होता, बरोबर की तू? देवा देवा, वैद्य भेटला होता नव्हे, या झोपडीतच आहे. कोण रे तिकडे? अरे तेव्हा तू छतनी हसतोयस? आले का वैद्य? वैद्यराज गेले कुठे? अरे राजन, यालाच भक्ती लीला म्हणतात. तो वैद्य दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. कुष्ठरोगी बनवून माझी सत्व परीक्षा घेतली. राजा शुभांग सत्व परीक्षा घेतला होतो की नाही हे पाहण्यासाठी प्रत्यक्ष माझ्या पत्नीची मागणी केलीस. मी तुझ्या कसोटीत उतराई झालो, पण तदनंतर तो प्रमाद घडला. तिथे वैद्य म्हणून तू माझी सेवा सुद्धा केली. ज्यावेळी देव भक्तांना संकट देतो, भक्तांना संकट दिल्यानंतर पर्यायी मार्गस्थ देतो. आणि तुला काय वाटलं? तुला काय वाटलं? देवाच्या मनाला वाईट वाटलं नाही? ज्यावेळी मनाला वाईट वाटलं त्यावेळी हे नाट्य मी स्वतः निर्माण केलं. भगवंता, महादेवा, भक्ताचा संसार नीट नेटका सुरळीतपणे मार्गाला लागलास, पण देवा माझा तुझ्यावर आरोप आहे. घडू नये तो प्रमाद तुझ्या हातून घडलाय. देवा, प्रमाद घडलाय. देवा, नको त्याला वरदान देऊन बसलास आणि तो वरती पाताळेश्वर उन्मत्त झालाय. देवा, या विश्वात कैक जणांचं मी वरती आहे. नाट्यरसिक उत्सव परिवाराचे कार्याध्यक्ष सुरेश सावंत यांनी आमच्या कलेचा गौरव करणे लागमरचा फरक केला आहे. सुरेश सावंत यांच्या आभार म्हणून श्रीदेवी भगवती दशावतार नाट्यमंडळ देवगड मुंगे सातारा डोंगर सुखदास सनी सुधाकर सनी यांनी आमच्या कलेचा गौरव करणे लागमरचा फरक केला. त्यांच्या आम्ही तुमचा आभार हे संकट फिलॉसॉफीपासून मस्त व्हायला हवाय. चिंता करू नकोस. असे किती उन्मत्त झाले ना, चिंता करू नकोस. मी असताना घाबरायची गरज नाही. पहा, हे शस्त्र आणि Thank you.
माझ्या देवाचं नाव मी घ्यायला लागलो बरं का. उत्सव परिवाराचे खजिनदार विजय जोशी यांनी आमच्या कलाला गौरव करण्याची नागपुराचा पाठवशी दिली. त्यांच्या तुमचे आभार मानून तमाम मायबाप लेखकांचा आशीर्वाद घेऊन मी देवी भगवती दशावतार नाट्यमंडळ देवगड मुंगे राहणार डोंबिवली या नाट्यमंडळाच्या वतीनं स्वीकार आणि तसेच 14 तारखेला साई हिलला नाटक पाहण्याची सुवर्ण संधी. कुणीतरी म्हटलंय देव तारी त्याला कोण नाही आणि म्हणून नाट्याने जीवनात तो प्रभात पुढे निर्माण केला. पण त्या साऱ्या संकटातून मुक्तता करण्यासाठी मोठा सर्वसाक्षी समोर तुझा मृत्यू होणार आहे. अरे माझा देव आहे तो देव माझ्या पाठीचे मला काही फरक पडत नाही. बरोबर आहे काही करणार नाही. तुझ्या देवाने मी दोघांनी मिळून पक्ष केव्हाच बदलला. अरे ज्या देवाला मी प्रसन्न करून घेतलं त्या देवाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. दादा अरे माझाच तो माझाच माझा माझा म्हणतोय तेव्हा तुझा काटा काढे हे सांगता येणार नाही. हे कलिका ज्यावेळी तुला वरदान दिलं होतं ज्यावेळी तुला वरदान दिलं होतं त्यावेळी तुला पुढील गोष्ट देखील सांगितली होती. काय सांगितली होती? ज्यावेळी शिवभक्तांचा छळ होईल त्या क्षणी तुझा मृत्यू हा टळायला लक्षात ठेव. सत्य आहे पण तसं मी काही केलंच नाही. केलं माझ्या कन्येच्या बाबतीत मी मला परपुरुषाशी व्यवहार केला. अरे पण तो परपुरुष हा शिवभक्त आहे आणि शिवभक्ताला नाहक जर तू त्रास दिला असशील तर या जगचौक्यापासून नष्ट करण्याचा अधिकार केवळ देवाला आहे. तू मला नष्ट करणार काय सांगतो म्हणून त्याची भक्ती केली तुला कदाचित माहित नसेल देव देताना सहस्त्र हाताने देतो पण घ्यायची वेळ आली तर एका करामीने सुद्धा तुला मरणाचे डोळे लागले असतील. मरणाचे डोळे पूर्ण करण्यासाठी साक्षात शिवशंकर महादेव तयार आहे. षष्टम प्रतिष्ठम तुझ्यामध्ये मला करण्याची तुला मन तृप्त झाले आहे तुझा दर्शन मन तृप्त झाले आहे तुझा दर्शन. आता नाही आता नाही आता नाही मन तृप्त झाले आहे तुझा दर्शन. भक्त तुझ्या शस्त्राला धाराचे आज मरता मरता का होईना त्याच्या मुखामध्ये शब्द निघतायत तुझं नामविधान निघतंय तुझी शिवस्तुती निघते तेव्हा त्याचे प्राण घुटमळतायत रे. त्याचे प्राण घुटमळत असताना याच्या मुखामध्ये निघालेलं मुखोद्गार ओम नमः शिवाय त्यासाठी मी काय करणार माहिती का? काय करणार आहे यावेळी याला मारण्यासाठी महाकाळ रूपी अवतार घेतला. त्यामुळे येणारा विश्वास या शिवशंभोला महाकाय नावावरती महाकाय नावावरती महाकाय नावावरती मला मारण्यासाठी महाकाळ या जगा
भक्ताला तू मोठ्याप्रमाणे देवाला सत्य घेतली. ज्या भक्तांचा छळ झाला ती मला ज्या पवित्र चरणावर माझा माझ्या हे महाकाय रूप धन्य धन्य झालोय मी. मोक्ष दे मोक्ष दे तुमच्या मार्गदर्शनाने आणि देवाच्या आशीर्वादाने आज हे कलिकालरूपी संकट दूर झालं. तुझ्या संसाराला लागलेला ग्रहण सुद्धा देवाच्या आशीर्वादाने दूर झालाय. तुझ्या आशीर्वादाने आणि महन तुमच्या मार्गदर्शनाने माझ्या आश्रमात समर्थाच्या गुणावर माझं केलेलं समाजाने यशाची उभं करीत आणि हे माझं साम्राज्य उभं करण्यासाठी तुला अवघेचा आशीर्वाद सर्वात्मका सर्वेश्वर सर्वात्मका सर्वेश्वर सर्वात्मका सर्वेश्वर तुम्ही जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.